जय लहुजी, वंदे मातरम। मी संजय ताकतोडे। फडणवीस सरकार, आपणास विनंतीपूर्वक विचारणा करतो की मातंग समाज कित्येक वर्षापासून स्वतंत्र आरक्षणासाठी लढत आहे। स्वतंत्र आरक्षण म्हणजे आमच्या मातंग समाजाला 13 जे काही मातंग समाजाला SC मध्ये जे 13% आरक्षण आहे SC ला, त्या SC 13% मधून मातंग समाजाला त्याच्या लोकसंख्येनुसार आरक्षण द्या। त्याची मागणीसाठी कित्येक वर्ष झालं मातंग समाज मोर्चे काढतो, मोर्चे काढलेत, अर्धनग्न मोर्चे काढलेत, हलगी मोर्चा काढला, हसोड मोर्चा काढला आहे। त्या मोर्चामध्ये समाजाने आमच्या लाठीकाठी हे खाल्ल्यात, तरी फडणवीस सरकारला आमच्या समाजाविषयी दयामया का येईना? मातंग समाज भारताच्या किंवा राष्ट्राच्या संरक्षणासाठी, गाव संरक्षणासाठी प्रत्येक ठिकाणी अग्रेसर असून, समाजाची राष्ट्राप्रती प्रेम असून, ह्या मातंग समाजावर का दखल दिली जात नाही? आता तर त्याच्या पुढे जाऊन मुंबई ते नागपूर ते मुंबई मातंग समाजातील काही प्रयत्न, म्हणजे समाजसेवकांनी समाजातील नागपूर ते मुंबई महारॅली, मोटरसायकल महारॅली काढली। त्याच्या पुढे जाऊन मातंग समाजाने फडणवीस सरकार तुमच्या पायामध्ये अकोल्यामध्ये लोटांगण घेतलं। त्या लोटांगणामध्ये लहान, थोर, वृद्ध सगळेच होते, काहीकांच्या तर शरीराचे साल्टे निघले। एवढा असून सुद्धा मातंग समाजाची दखल का घेतली जात नाही? मातंग समाज गद्दार आहे का? मातंग समाज देशसेवेसाठी झुकून दिलेला आहे? त्या लहुजी साळवेंनी समाज देशाच्या संरक्षणासाठी प्राणत्याग केला, आयुष्यभर लग्न नाही केलं म्हणून त्या समाजाला असं केलं? मुंबईमध्ये अण्णाभाऊंनी मुंबईसाठी मोर्चे काढले, आंदोलन केले, अण्णाभाऊंनी 1.5 दिवस शाळा शिकून समाज जागृत केला, समाजाला सत्य सांगितलं, मुलींवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी समाज प्रबोधन केलं, ही मातंग समाजाची चूक आहे का? मातंग समाज फक्त आम्हाला जी 13% मध्ये 13% आरक्षण आहे त्यातले आमचं लोकसंख्येनुसार आमची भाववाटणी भेटावी ह्याच्या दृष्टीने हा सगळा प्रयत्न करतो, त्यालाही तरी आमचं समाज एवढं करून देखील फडणवीस सरकारच्या आमच्याविषयी डोळे उघडणार? म्हणून फडणवीस सरकार, मी संजय ताकतोडे बीड जिल्हा तालुका केज येथून बोलतो आहे, इथून आहे, मी आपल्या सरकारचे फडणवीस सरकारचे डोळे उघडण्यासाठी मी जलसमाधी घेत आहे। आता तरी आमच्या समाजाकडं समाजाविषयी प्रेम दाखवा, डोळे उघडा आणि आमच्या समाजाला आमचा हक्क आणि न्याय द्या, ही आपला मनपूर्वक विनंती करतो। जय लवजी, वंदे मातरम।